हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मसाला वांग। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर आता आपली कढई गरम झाली आहे। मी तेल घेतलं 2 पळी। तेल गरम होईपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ। चला तर पाहूया मी वाटण्यासाठी काय काय साहित्य घेतले। आलं, लसूण, कोथिंबीर घेतली धुवून थोडीशी आणि थोडं खोबरं मिक्सरला चांगलं बारीक करून घेते। तेल चांगलं गरम झाले। तेल गरम झाले तर जिरं मोहरी टाकते। मोहरी घेतली, चांगली तडतडू द्यायची, म्हणजे चांगली फोडणी बसते। मोहरी चांगली तडतडली आपली। आता मी जिरं घेते। जिरं पण चांगलं फुलू द्यायचं। आता तयार केलेलं वाटण टाकू। ओलं खोबरं घेतलंय मी, त्याच्यामुळं चांगलं तेलात मसाला भाजून घेऊ। मसाला चांगला तेलात भाजून घ्यायचा। चांगला भाजून घेतल्यावर त्याला टेस्ट येते चांगली भाजीला। छान परतवून घ्यायचा तेलामध्ये मसाला। तेलात चांगला मसाला शिजला पाहिजे, मग चांगली चव येते भाज्यांना। मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा। मसाला आता तेल सोडायला लागलाय। मसाला आता तेल सोडायला लागलाय। बाकीचे मसाले टाकून घेऊ आता। मी टाकते इथं हळद टाकली अर्धा चमचा। मी इथं वापरते थोडा सुहानाचा चिकन मसाला, थोडासाच टाकते, अर्धा चमचा। एक चमचा घरगुती मसाला टाकते। घरी बनवली चटणी मसाला बनवलाय मी घरी। हा दररोजच्या भाजीला माझा हात असतो। मसाला खाली चिटकू नये म्हणून मी पाणी घालते थोडं। आपलं वाटण वाटलेलं मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी येते वाटणाचं। मसाला आपला चांगला फ्राय झालाय, चांगला परतवून घेतलाय तेलात।
मसाला आपला आता छान तेल सोडायला लागला आहे. चांगला तेलात भाजल्यामुळं त्याला तेल सुटायला लागले मसाल्याला. एक चमचा धने पावडर वापरते इथं. ते पण चांगली परतवून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं. धने पावडरने पण भाजीला चांगली टेस्ट येते. आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तुमच्या आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचं कूट वापरू शकता. भाजीची क्वांटिटी जशी असेल तसं. चला, आपला आता मसाला तयार झाला आहे. आता वांगी सोडून घेऊया. वांगी धुवून चिरून घेतलेत. असे 4 काप केलेत मधनं. मीठ लावून घेते. मीठ भरून घेते त्याच्यात. देठापर्यंत असं लावून घ्यायचं. चांगली चव येते वांग्याला. चला, आता तयार मसाल्यामध्ये वांगी सोडूया. मसाल्यामध्ये आता वांगी परतवून घेऊ. चांगली एकजीव करून घेऊ. मसाल्यामध्ये आता चांगली वांगी परतवून घेतलेत. आता आपण शिजण्यासाठी पाणी घालूया. आता आपल्याला 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे वांगं झाकण ठेवून. तुम्हाला माझी मसाला वांग बनवण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. भाजी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगा.